कांदे घ्या, कांदे लाल लाल कांदे, जाडे मीडियम कांदे. ओ कांदेवाले कसे कांदे दिले? आता कांदे आहे ना मी गोणीवर देते. आता परवा 4 दिवसापूर्वी आहे ना 15 रुपयांनी होते. आता जरा पाऊस पडलाय, गोणी भिजले आहेत ना, म्हणून मी आता जास्त भाव केलाय, 2 रुपये वाढवले लगेच. हा लगेच वादळ आलंय ना. आणि परत 3 महिन्यानंतर किती वाढवणार? 3 महिन्यानंतर मी वाढवणार, अजून 40-45 ने करणार. आणि अजून त्याच्यानंतर परत 3 महिन्यांनी 80 रुपये किलो. बापरे, मग आताच घेतले पाहिजे तुमच्याकडून. आताच घ्या, म्हणून तर मी आता ते कांद्याचं हे दुकान खोललंय. आणि एवढे सर्व कांदे भरून ठेवलेले आहेत. हा, हे एवढे सगळे कांदे म्हणजे एक गोणी आहे, एक गोणी कांदे. शुभांगी कीर कांदेचा, शुभांगी कीर कांदेवाली म्हटलं तरी पण चालेल. शुभांगी कीर कांदे मित्रमंडळ. हा बरोबर, मित्रमंडळच है ना. हा, कांदेवाली मित्रमंडळ. आणि दरवर्षी एक गोणी भरते शुभांगी कीर. एक कांदा दिला तर एक सबस्क्रायबरला दिला तर मग मी पुरतील सर्वांना पुरतील आलेत तर. पण तुम्ही म्हणाल 5-5 किलो त्या तर नाही. 5 किलो नाही. हे कांदे बघ कसे सुके सुके कांदे. हे बघा कांदे कसे आहेत. नमस्ते, आज मी तुम्हाला कांद्याबद्दल सांगणार आहे थोडी माहिती. आणि आपण कसं काटकसर करतो ना आपण कांद्यामध्ये. आणि सगळ्या घर चालवायचं कसं. आता कमी पगार असतो घरामध्ये. आता लॉकडाऊन मध्ये तर कोण कामाला पण नाहीये, पण आपल्याला कांदे तर लागतातच आहे. जेवण आपण बनवतोच ना घरामध्ये, तर आपल्याला कांदे लागतात. पण तुम्ही आता काय करायचं, या टायमाला कुठून आपले कुठे पैसे ठेवलेले असतील ना, तर ते काढा आणि तुम्ही कांदे आणा पहिले. कारण जास्त भाव वाढतो तो कांद्याचा वाढतो. बरोबर आहे. आता गेल्या वर्षी पण तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल, तेव्हा मुंबईला पण एवढ्या कमी जागेमध्ये पण मी 1 गोणी कांदे भरते. तसे मी आता इथे पण 1 गोणी कांदे भरले. ते महाग होऊ दे नाही तर स्वस्त होऊ दे, कांदे काय खराब होत नाही. सध्या कसे स्वस्त आहेत आणि आता स्वस्त आहेत. आता कसे, आता 8 दिवसापूर्वी तर 15 रुपयांनी होते. आता वादळ होऊन गेलाय ना, म्हणून त्यांना निमित्त भेटलाय की ते कांदे आता 17 रुपयांनी आम्हाला दिले. 1 गोणी आणले आम्ही. 1 गोणी आम्ही आणले बघा. आता आम्ही गोणी आणली आणि पप्पू काम करत होता, म्हणून मी काय केलं, पप्पूची वाट बघत नाही राहिले. नाहीतर त्या गोणीमध्ये एखादा कांदा खराब असतो ना, त्याच्यामुळे सगळे कांदे खराब होतात. आता इथे बघा, हे जी कांद्याची गोणी होती ती 55 किलो होती मम्मी. आणि 17च्या हिशोबाने 17 × 55 केले तर 935 होतात. त्यांनी 5 रुपये सोडले आणि माझ्याकडून 930 रुपये घेतले. म्हणजे 1 किलो कांदा आपल्याला 17 रुपयाला पडला. आणि बाहेरून आणलीस ना मम्मी, अशा क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीचे आणलीस ना, तर 25 रुपये किलो आहे. कमीत कमी 20 रुपये किलो, मॅक्झिमम 25 रुपये किलो हे सध्या रेट आहे. छोटे छोटे कांदे असे जरा मीडियम कांदे असतात ना, आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे खराब पण असतात, कधी कधी साल गेलेली असतात, ते 20 रुपयांनी येतात. किंवा डबल असतात बघ कांदे. डबल कांदे जोडी असते ती, परफेक्ट असे गोल नसतात ते. नाही सिंगल नसतात, डबल जोडी असते, जुडवा सारखी. आणि मला एक प्रश्न आहे, मी प्रश्न कशा ह्यांच्यातर्फे तुला विचारतोय. तू घोणी आणल्या ना, मी जरा बाहेर गेलो होतो त्यामुळे ना, तर तेव्हा तू अशी घोणी सोडून का ठेवली? मी गोणी पहिली सोडून घेतली, बाहेर सोडली, चांगल्या जागेत मोठ्या तिकडे सोडली. ती सर्व कांदे एक एक सगळे निवडून काढले हे. आणि ह्याच्यातून मला आहे ना थोडे 10-12 कांदे खराब निघाले. कुठे आहेत ते बाहेर मी आता ते ना साल काढली आणि ह्याच्यामधूनच साली काढून हे स्वच्छ कांदे घेतले आणि ते मी खाली गोंता घातलाय. आणि ते गोंत्यामध्ये ते मी पसरून ठेवले. हे बघा, खाली गोंता घातलेला आहे. आणि ते कांदे सुटे कसे खराब नाही होणार लवकर. आणि ते ह्याच्यामध्ये ते बाहेर ते थोडे खराब होते ना, ते कांदे मी उन्हात ठेवले सुकायला. म्हणजे केवढे खराब आहे तुम्हाला दाखवतो. ते बघा, दिसले तुम्हाला तिथे. हे बघा कांदे. आता आमच्या 55 किलो मध्ये एवढे कांदे जरा हे खराब निघाले. खराब. आणि आता काय करायचं, हे स्वच्छ साल काढायची त्याची, स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि धुवून बिवून आपण ते नंतर चांगले वापरायचे. पहिले हे वापरायचे ना, हे वापरून घ्यायचे आणि नंतर त्याला आरामात हात लावायचा. अजून एक प्रश्न विचारतो तुला. समजा आपण घोण तशीच ठेवली असती महिनाभर आणि हे कांदे आपण सेपरेट नाही केले असते तर? पण ह्याच्यातले अर्धे कांदे ते खराब झाले असते. म्हणजे ह्या कांद्याबरोबर ते चांगले कांदे पण खराब होत चालले असते ना? खराब झाले असते, कारण ते असे ना त्याला बुरशी लागते, लागतात ते कांदे, नरम होतात. सर्वांना माहिती आहे कांदे किती खराब होतात ते. बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर आता गोण नाही भरली ना, तर असे कांदे आपल्याला 25, 30, 40 रुपयांनी घ्यायला लागतील. असे खराब वाले. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही आत्ताच कांदे घ्या. बघा तरी 1 वर्षी घेऊन कसं वाटतं ते मला सांगा. किंवा 2-3 जण असं आजूबाजूचे मिळून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला 1 गोण नको असेल ना, तर तुम्ही वाटणी करून घ्या ना. मैत्रिणी चाळीमध्ये असाल, बिल्डिंग मध्ये असाल, तर तुम्ही एक दुसऱ्यांना विचारून तुम्ही 1 गोण घ्या आणि त्या किलोवर मापून घ्या. 20-20 किलो तर घेऊ शकतो.
व्हायला कांदे आले आहेत ना, ते आपण काय करायचं, त्याची भाजी बनवायची. आता आपल्याकडे भाजीपाला नसतो ना कधी, तर आपण त्याची भाजी बनवायची. बारीक चिरायचा कांदा, तिखट मीठ तेल सगळं टाकायचं आणि कांद्याची भाजी पण होते मस्त. ती भाकरी बरोबर चपाती बरोबर अशी छान खायला लागते. म्हणजे असे जर खराब होत असेल त्याची भाजी बनवून टाकायची. हा, मग त्याची भाजी बनवायची. रोज रोज भाजी बनवायची. 2-2 3-3 कांदे कापायचे आणि त्याची भाजी बनवायची. तशी मी तुम्हाला भाजी पण बनवून दाखवली. तरी अंदाजे ते किती खराब म्हणजे ते कसे निघाले असतील? 1 किलो 2 किलो असतील ना? हा, 1-2 किलो तर असतीलच. ते बघा तिकडे. आणि त्याच्या बाजूला काय सुकत घातलंय ते आटला ना, फणसाचे. ते पण आपले फणसाचे आटला दाखवायचे आहेत ना स्टोर. आणि गेल्या वर्षी पण आपण असेच कांदे करून ठेवले होते. असेच कांदे पण आपले खराब नाही झाले. आपण असे सुट्टे करून ठेवले होते ना, मध्ये खराब नाही होत. तू तर रेसिपी बनवणार म्हणजे आपल्या घरी जास्त जेवण होतं ना. तरी किती महिने पुरले होते ते? भरपूर महिने पुरले होते आपले. 6 महिने तरी होते ना. हा, 7-8 महिने तर पुरतातच. आणि समजा तुमच्याकडे जास्त माणसं खाणारी नसतील तर 20 किलो तरी निदान भरा तोपर्यंत. आणि स्वस्त आहे तोपर्यंत आपण हे असे आणत राहायचे. पण देणारे गोणीत देतात. देणारे गोणीत देतात, पण ते आपण वाटून घ्यायचे. दोघा तिघांनी वाटून घ्या. आता मी हे कांदे इथे एकावर एक ठेवले आहे. हे कांदे पण असे ठेवून नाही एकावर एक चालायचे. तिथे हात फिरवत राहायचं. मध्ये 4 दिवसांनी 5 दिवसांनी असं त्याचे हात फिरवत राहायचे. आणि त्याच्यातूनच तुम्हाला जर कोंब आलेले दिसले ना कांदे, तर ते काढायचे निवडून आणि ते आपण आधी वापरायचे. असं करत राहायचं, तर ते आपल्याला 4 पैसे वाचतील आपले. बरोबर आहे. हा, म्हणजे आपल्याला पैसे वाचवायचे असतील, आपला घर संसार नीट व्हायला पाहिजे असेल, तर असं बचत करायची कुठून नाही कुठून तरी. प्रत्येक गृहिणींनी जर एका जर पदार्थावर जर असे पैसे वाचवले तर जेवणाला किती पदार्थ लागतात? किती लागतात. आणि कांदे तर नेहमी लागतातच. हो, मी सांगते काय, म्हणजे खराब झालेले कांदे पण आपल्याला तेव्हा मिळत नाही. आता ते काय फेकणार नाही आपण बाहेर? फेकणार नाही. ते मी तुम्हाला साफ करून पण नंतर दाखवेन. मी भाजी करेन ना कांद्याची, तेव्हा मी तुम्हाला त्याची दाखवेन भाजी करून. छान लागते भाजी कांद्याची. तेव्हा आम्ही पूर्वी आहे ना, खूप परिस्थिती गरीब होती आमच्या आईकडे. तेव्हा आम्ही आहे ना भाकरी भाजायची आणि सड्यावरती बैल घेऊन जायचे चरायला ना. तेव्हा भाव मी असे माझे 2 भाव आणि मी अशी चरायला वर जायची बैलांना. तेव्हा आम्ही काय न्यायची, अशी कांद्याची भाजी आणि भाकरी कपड्यात बांधून आम्ही ते रानात जायची. आणि ते रानात असं कातल होतं तेव्हा. तिकडे कातल आहे आमचं. मग तिकडे कुठे माहितीये का, आता ते भावानी हे लावलेत ना, झाडं लावलेत ना सड्यावरती. अंडी गोळा करायला गेलेलो. बरोबर, फार्म हाऊस. हा, मग तिकडे आम्ही तेव्हा बैल चरवायला जायची. तो भाव पण तो भाव आणि दुसरा त्याच्या पाठचा एक भाव, अशी आम्ही जायची बैल चरवायला. तिकडे आम्ही कांद्याची भाजी आणि भाकरी न्यायची खायला. हा, आणि कांदे पण फुकट जात नाही. कांद्याचे उपयोग तर आपल्याला आहेच. कांद्याचे उपयोग आपल्या बोलतात ना, आपण बघ त्यावेळी बोललो ना, खोकला आला असेल तर कांद्याचा रस असा गुणकारी असतो. आपल्या केसांसाठी गुणकारी आहे कांद्याचा रस. कांदा शरीरासाठी चांगलाच. खोकला लागला तर कांदा खातात. रात्रीचा जर खोकला आपण बोललेलो ना, जर लवकर जर खोकला थांबवायचा असेल कच्चा कांदा खा. कच्चा कांदा खायचा. रात्री झोपताना चावून चावून खायचा. रात्री कधी तुमचा डोळा लागेल आणि खोकला जाईल त्याचा पत्ता नाही लागायचा. असं सफेद कांदा पण गुणकारी, याच्यापेक्षा जास्त सफेद कांदा गुणकारी आहे ना. पण असे नाही, आता वापरासाठी आपण सफेद कांदे नाही आणत, तेच आणतो. म्हणजे आपला मेन उद्देश काय माणसांना सांगणं की कांदे आणि असे काहीतरी गोष्टी जेव्हा स्वस्त असतील तेव्हा तुम्ही भरून ठेवा. म्हणजे कसं फ्युचर मध्ये तुम्ही वाढल्यानंतर मग टेन्शन नाही. आता 17 रुपये किलो आणि तेव्हा त्याच्यानंतर आपण जाणार 45 रुपये किलो. 17 नाही, मी 3 दिवस सुकवले, मला 15 ने मिळाले असते हे. पहिला तू 3 दिवस वादळाच्या अगोदर गेलो असतो तर. वादळाच्या आधी गेला असतं तर तुला 15 रुपये. म्हणजे 30 म्हणजे 50 × 15 माझे किती 2 रुपये म्हणजे 55. माझे 110 रुपये जास्त गेले. आणि आता हेच कांदे तू भरलेच नाही. आता तू 2 महिन्यांनी परत गेला तर तुला किती येणार? 500-1000 रुपये जास्त जातील. जास्त जाणार. त्याच्यानंतर अजून 2-3 महिन्यांनी लेट गेला पावसामध्ये 3000 रुपये जास्त. असा म्हणजे तो कांद्याचा भाव आहे ना वाढत जातो. त्याच्यात तुम्ही कांद्यामध्येच तुम्ही आहे ना एक परिवाराचा म्हणजे शॉपिंग करू शकता. कपडे एवढे खरेदी करू शकता कांद्याच्या बचत मध्ये. पण एक काम आहे की तिकडे दररोज जरा लक्ष ठेवावं लागणार. दररोज म्हणजे 2-3 दिवसांनी लक्ष ठेवायचं. फक्त हलवत राहायचं. कुठून त्याच्यातूनच तुम्हाला असा जरा कांदा एखादा खराब निघाला तर तो बाहेर काढायचा. एवढंच काम करायचं. आणि मोकळ्या जागे आणि सुक्या जागेवर ठेवायचं. ते सुक्या जागेवर ठेवायचे. खाली काहीतरी गोंता बिंता चादर बिदर असं खाली टाकून ठेवायची. लादीवर नुसते नाही ठेवायचे. आणि अजून एक डाऊट आहे मला की हे अजून जरा प्लेन ठेवायचे आहेत का? जरा अजून ते मला असे पसरून ठेवायचे. कारण जेव्हा वरती काय करणार आहे, असं इथे मी आडोसा करणार आहे जरा असा. इथे मी असं काहीतरी असं लावणार आहे. असं लावणार आहे आणि ते कांदे असे पसरून घेणार आहे. खाली घेणार आहे अजून. आता आपल्याला कांदा खराब झाला ना तर वास येतो बघा. त्या कांद्यामध्ये वास येतो कांदा खराब झालेला आहे म्हणून. पण आपण परत हात फिरून बघायचा. त्याच्यातूनच आपल्याला एखादा नरम कांदा दिसतो ना तो काढायचा.
आणि समजा कोंब आलेला असं कसं वाटलं ना तर ते कांदे बाहेर काढायचे साईडला आणि तेव्हा पण वापरायचे. ते वापरले ना की असं रोज हात फिरवायची सवय लागते मग आपल्याला. आणि कसे कांदे सुटसुटीत असे असतील तर त्याच्यातला खराब आपल्याला दिसतो है ना. असे काय आपली एक गोण खराब होत नाही कधी. तुम्ही म्हणाल मग एवढे खराब होतात तर आणायचेच कशाला. नाही खराब किंचित होणार एकदम. किंचित एखादा कांदा खराब होतो. नाही आम्ही सांगू का 2 वर्षाच्या एक्सपिरियन्सनी माझा पण एक्सपिरियन्स सांगतो. मम्मीला तर हा एक्सपिरियन्स पण आपला फायदाच होतो याच्यात, नुकसान होतच नाही. गेल्या वर्षी मुंबईला मी भरले तेव्हा तू काय बोलत होतास कशाला एवढे कांदे भरते. मला वाटलं 80 रुपये किलो 90 रुपये किलो झाले तेव्हा तू काय बोलला. तेव्हा आपल्याकडे 20 किलो उरले होते फक्त. तेव्हा 20 किलो होते आमच्याकडे शिल्लक. तेव्हा बोलो बापरे किती फायदा झाला आपला. आता मग 80 रुपये किलो झाले तेव्हा 20 किलो आमच्या घरात कांदे. अजून एक करू शकता तुम्ही, म्हणजे हे सर्व आता बाहेरची घटना जेव्हा कमी होईल ना, तुम्ही घ्या आणि जरा माणसांना स्वस्त विका. बाहेर जर 50-30 रुपये आहे, तुम्ही 25 द्या माणसाला. बरोबर आहे. तसंही तुम्ही घरगुती करू शकता. तसा पण तुम्ही घरात व्यवहार करू शकता. कोणाला गरजू माणसाला कोणाकडे अजिबातच कांदे नाही तर तुम्ही म्हणू शकता घ्या माझ्याकडे आहेत ना कांदे 80 रुपये, तिकडे तुम्ही 50 रुपये देऊ शकता. आपणच कसं म्हणालो की आपल्या नेबरला मी आता आणतोय ना 55, तुम्हाला जेवढे त्याच्यातले पाहिजे ना तुम्ही त्याच रेटने घ्या माझ्याकडून 17नी. बरोबर. म्हणजे असं आपण दुसऱ्यांना सांगू शकतो ज्यांना पूर्ण गोणी घ्यायला जमत नसेल है ना. आपण वाटून घ्यायची. असं एक दुसरे आपण आजूबाजूला मैत्रिणी असतोच ना, त्यांना सांगायचं बा तू 20 किलो घे मी 20 किलो घेते. मग त्या दुसरीला सांगायचं तू 20 किलो घे. झाली ना एक गोण आली ना आपल्याला कमी पैशामध्ये. बरोबर. आता मी तुम्हाला कांद्याबद्दल सांगितलंय ना, हे असे कांदे तुम्ही पण भरा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला माझं बोलणं कसं वाटलं. आणि हे बोलणंच नाही, मी जसं संसार करते ना तसं मी म्हणते. आता माझ्या मैत्रिणी माझी बहिणी सर्व आता माझ्या चॅनलवर आलेले आहेत. मला सांगतात ना मी पण तुमची बहीण मी पण तुम्ही. मग माझ्या बहिणी भावंडांना मला सांगायला नको मी काय करते ते. बरोबर. मी जसा संसार करते ना तसा तुम्ही पण करा. असं मी मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. जसं जसं मी संसारातून वर येते ना तसं तुम्ही पण या माझ्या बहिणींनी मैत्रिणींनी. म्हणून मी तुम्हाला माझं घरात मी घर कसं चालवते आणि कसं कमी खर्चामध्ये कशी मी वरवर येते ते मी तुम्हाला सांगते. तसं तुम्ही पण करा. व्हेरी गुड. हा आता मी तुझ्या बहिणींना, अजून कोण कोण आहे तुझ्या बघणाऱ्या बहिणी? माझ्या बहिणी मैत्रिणी. मी तुझ्या बहिणींना मैत्रिणींना मुलींना आणि सर्व बघणाऱ्यांना एक प्रश्न विचारू. तुम्ही आम्हाला सांगा की तुमच्या इकडे 50 किलोची गोणी कितीला आहे, म्हणजे 1 किलो कसं पडते तुमच्याकडे किती स्वस्त आहे ते सांगा. किंवा तुम्ही मार्केटमधून सध्या कितीला आणता ते पण आम्हाला सांगा. आणि तुमच्याकडे कधी कांदे महागच होत नाही ना तर तुम्हाला भरायची गरजच नाही. कांदे जर महागच होत नाही असं होत नाही शकत. मग कांदे महाग होतातच ना, ज्याच्याकडे कांदे पिकत असतील त्याच्याकडे होतच नाही तर तुम्हाला भरायची गरजच नाही. बरोबर आहे. आणि आजचा ब्लॉग आम्हाला कसं वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बरोबर.